शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून आज मी अर्ज माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी दिलेला आहे. खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामे केली, लोकांशी सातत्याने संपर्क साधला, त्याचं प्रतीक आज आपण या ठिकाणी बघित असाल की हजारो लोकांची उपस्थिती या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज पाहिलेला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि आमचे मार्गदर्शक उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये जास्तीत विकास निधी येणाऱ्या काळामध्ये हा विश्वास आहे. आणि शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते माझ्या प्रचारात ऐकून घेतले आणि या दोन्ही तालुक्यातील जनता माझ्या पाठीशी उभी राहील असा मला विश्वास आहे. भाजपचे कोणी प्रतिनिधी दिसले नाही तुमच्या? निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांना व सत्ता अध्यक्षांना या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु वरिष्ठ स्तरावर त्यांना निश्चित तसे प्रचाराच्या मैदानाचे सहकार्य करतील याची मला खात्री आहे. खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये शिवसेना भाजपच्या सरकारने माध्यमातून माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उद्धवजी असतील यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये जास्तच विकास निधी दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जास्त विकास निधी या तालुक्याला, दोन्ही तालुक्याला या ठिकाणी मिळेल. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा सुद्धा मोठा भाऊ सुद्धा या पुढच्या काळामध्ये मला सहकार्य या ठिकाणी करतो. शिवसेनेचं जुनं वैभव दिसलं या रॅलीच्या निमित्ताने असं म्हटलं जातं, काय सांगतो? निश्चितपणे खरं तर 2004 नंतर जे आमचे बाईसाहेब गोळेकर आहेत, 1968मध्ये शिवसेनेची स्थापना या जिल्ह्यामध्ये झाली होती आणि हा मतदारसंघ कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला होता. 2004मध्ये चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी या ठिकाणी शिवसेना सोडली, शिवसेनेला त्रास देण्यात, जिल्ह्यातील लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण बघित असाल की नियती आहे, नियतीने या लोकांना सोडलं नाही आणि आज त्याच ज्यांनी शिवसेनेमधून आमच्या लोकांना दूर केलं होतं ते सगळे लोक आता पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये जात आहेत आणि त्यामुळे काही लोकांना एबी फॉर्मसाठी अनेक ठिकाणी जावं लागतं, लाचारी पत्करावं लागते आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेनेचं वैभव आज आपण बघित असतो की गेल्या 2-4 महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये अनेक कार्यकर्ते येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा हा शिवसेना भाजपचा गड म्हणून या ठिकाणी राखला जातो. अवघे 17 की 18 दिवस राहिलेत प्रचारासाठी, कसं नियोजन आहे? खरं तर गेले 5 वर्ष मी सातत्याने ज्या सर्वसामान्य लोकांनी मला विश्वासाने निवडून दिलं त्या विश्वासाला पात्र राहण्याने गेले 5 वर्ष असा एक दिवस नाही की ज्या दिवशी मी माझ्या मतदारसंघामध्ये लोकांशी भेटलो नाही, लोकांशी संपर्क नाही, लोकांची कामं केली नाही. त्यामुळे मला हे 17 दिवससुद्धा खऱ्या अर्थाने मी दररोज जात असल्यामुळे माझा आता 17 दिवस प्रचार असणार नाही, तर ज्याप्रमाणे 5 वर्षामध्ये मी लोकांना तसंच भेटत मी लोकांना या ठिकाणी राहील. थँक्यू.